बाजार भरवण्यासाठी सगळ्यांनी मदत केली. ते सगळे इथं मुद्दाम लोकांना मदत करण्यासाठी हा बाजार घेऊन इथं आले. ते सगळे सहकारी, मित्रपरिवार, कार्यकर्ते. खूप आनंद झाला. गेली मला वाटतं 5 वर्ष दीपावलीच्या निमित्तानं हा बाजार इथं होतो. आणि खरंच सांगायचं म्हणजे चांगले पदार्थ, त्याशिवाय चांगल्या गोष्टी, म्हणजे मग ते ड्रेस असू दे, इतर पर्सेस असू दे किंवा इतर साहित्य असू दे, हे सगळं चांगलं लोकांपर्यंत कसं, स्वस्त लोकांपर्यंत कसं पोचवावं असा मनोदय पुढं ठेवून ह्या बाजाराची संकल्पना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खूप जणांनी असे बाजार त्यावेळी केले. सुतोवाच झाला होता की 5 वर्षाआधी, आणि मी सुद्धा होतो की असे बाजार प्रत्येक मतदारसंघामध्ये असावे. सुरुवातीच्या काळात पहिल्या 1-2 वर्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये खूप छान, म्हणजे सगळ्यात नाही आहे पण 20-25 मतदारसंघामध्ये हे बाजार चालू झाले. पण ते अजून चालू आहे का? नाही. म्हणजे सातत्यानं पुढाकार घेणारी माणसं खूप कमी असल्यानं हे असं होतं. आणि आज मनापासून अभिनंदन करताना गणेशोत्सव मंडळाचं की त्यांनी सातत्याने हे चालूच ठेवलं. आणि एवढंच नाही तर त्यावेळी मी त्यांना विनंती केली की जसा तुम्ही दीपावली बाजार करता तसाच बाजार गणेश चतुर्थीला का करत नाही. आणि माझं एका या मेसेजनं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि बरोबर देवेंद्र ढवळीकर यांनी एक डिसिजन घेतलं की यंदापासून, म्हणजे गेल्या गणेशोत्सव पासून तो पण बाजार भरवायचा. आणि त्यानंतर आमच्या सरपंचांनी म्हटलं की पुढच्या वर्षी आपण माटोळी बाजार पण इथं भरला. म्हणजे जो फोडण्याला जाऊन लोक गर्दी करतात, बाजारामध्ये जाऊन लोक गर्दी करतात, ती गर्दी थोडी जर कमी झाली तर त्यातून काहीतरी मार्गक्रमण चांगलं होईल ह्या दृष्टिकोनातून आज हे सगळं काम चालू आहे. आज मग खूप आनंद आता मराठी बोलणं तुझ्यासाठी. आमची छोटी आहे सारेगमप, मराठी तिला समजते, कोकणी जराच शिकायला पाहिजे. आणि सूत्रसंचलन करते ती पण मराठी बोलत होती. म्हटलं मला हे नव्हतं, पण आज आता कोकणी शिकायचं तू. वेगळेपण म्हणजे सगळे गोष्टीच वेगळेपण होतं. आणि ते वेगळेपण दूरून गणेशोत्सव मंडळ हे काम करतात. त्यांचे अभिनंदन परत एकदा करत असताना सगळ्यांनी भरीव योगदान या बाजारात दिवचे असे नमूद करता. आणि लोकांकडून म्हणता की त्यांनी येऊन हे पदार्थ, हे ड्रेस, या पर्सीस, हे बाकीचे गोष्टी मुद्दाम येऊन पळोवच्यो. हांव घे म्हणना ह्या वेळार येऊन पळोवच्यो. आनी तुमकां जर पसंत आसा जाल्यार नक्कीच ताजो आस्वाद घेवचो, ताजे ते गोष्टी विकत घेवच्यो. आणि सेल्फ हेल्प ग्रूप असो किंवा इंडिविज्युअल जे हांगा आयल्या तांकां आदार करपा खातीर तांकांय मदत करची अशें नमूद करता. आणि येणाऱ्या काळात जे कितें गणपत आणि बाब देवेंद्र ढवळीकर आणि कमिटी जे कितें हांगा सांगता ते पूर्ण करपाची जबाबदारी ही आमदार येणोथान म्हजी आसा. आणि ती जबाबदारी मुखार दवरून कंप्लीट बऱ्यो गोश्टी समाजाक कश्यो आमी दितले ते पळोवन आमी मुखार सरतले. दुसरी आनी एक गोश्ट, हें एक्विजिशन जाल्लें आसा. म्हाका दिसता अप टू आमची बँक पर्यंत एक्विजिशन पब्लीश जाला. त्या खातीर मातशें तेंय पळोवचें. हांगा खंय खंय आमकां लागता तें देवेंद्र जाणा. आणि बाकीचे आसा आमचे ढवळीकर बंधूय आसा आणि इतर जे पटेल भाई आसा तांणी आपली मार्कींग करचें, करून घेवचें. आणि तुमकां जर प्रॉब्लेम आसा जाल्यार तुमी म्हाका सांगचें. सरपंच पंचान तांकां आदार दिवचो. जिल्ला आसात. आणि जर येथा योग्य त्यो गोश्टी जायना आसत जाल्यार तांणी म्हजी निदर्शनां हाडून दिवचें, जेणे करून तांकां योग्य प्रमाणे मार्गदर्शन करून ह्यातून कितें जर बदल जावंक शकता जाल्यार तो जातलो. आय डोंट नो एट वॉट लेवल इट इज नाव.
आनी त्या खातीर म्हाका दिसता आमी बरे तरेन हो रस्तो करपा खातीर सगळ्यांनी सहकार्य करचें, कारण एक्सिडेंट जर कमी जातले जाल्यार रुंदीकरण हें इम्पॉर्टंट. म्हाका हांव तुमकां एक गजाल सांगता. वयलो जो पणजे वता तो वयलो बायपास जेन्ना करपाचो ठरयलो, कदंबा बायपास म्हणटा, तेन्ना म्हजेर खूब टिका जाली आनी एकट्यानूच म्हाका सपोर्ट केलो मनोहर पर्रीकारान. आनी तो ब्रीज आतां जाता, थंयी ब्रीज आशिल्ले आनी थंय ब्रीज घालपाक काही लोकांनी आनी आमचे ते कपेल आसा तांचे कमिटीन हाडयलो, त्या खातीर तें जालें ना. पूण मागीर सगळे सोपस्कार पूर्ण करपाक आनी 3 वर्सां लागली. पूण तो बायपास जाले नंतर तुमी इमेजीन करा की जर तो बायपास जावनाशिल्लो आनी रायबंदच्या रस्त्या वयल्यान हो सगळो ट्रॅफिक गेल्लो जाल्यार आज पणजे वचपाची परिस्थिती कितें जातली आशिल्ली. दुसरी गोश्ट, ऑन एन एवरेज म्हयन्याक 39 एक्सिडेंट रायबंदर बायपासा जाताले, बिकॉज आय वॉज अ ट्रान्सपोर्ट मिनिस्टर दॅट टायम. आनी ते 39 जे अपघात जाताले तातूंत कोणाचो पांय वतालो, कोणाचो हात वतालो, हात वतालो, कोणाचे तकले मार बसताले, कोण जखमी जाताले. आज दॅट इज रिड्यूस टू 4. इमेजीन करा. दीस इज द अचिवमेंट वॉट गव्हर्मेंट वॉन्ट टू डू. हो अचिवमेंट सगळे कडेन लक्षात घ्या. आमी आज भोमाच्यान वता जाल्यार पणजे पावतले की ना हें भोमा क्रॉस केल्या नंतरूच आमी सांगूं शकता. तशें खोर्लेच्यान वता आसतना खोर्ले आमी कितले मिनटांनी क्रॉस करतले, ह्याचेर आमचें पणजेचें डिस्टन्स ठरता. आमी हाचो विचार करपाक जाय. आमकां जेन्ना मडगांव वता तेन्ना बोरयेक आमी पास जातले काय ना, बिरेस्तार आसा जाल्यार आज आमी बोरये वचचे न्हय अशें लोक ठरयता म्हणजे देवळा कडेन ठरयतात. लोक गर्दी केल्या नंतर ते ब्लॉक जाता आनी 15-15 मिनटां तो ब्लॉक सुटना. आनी ह्या खातीरूच ही जी कामां करता आसतना सगळ्यांचें सहकार्य अपेक्षीत आसा अशें नमूद करता. आनी आजच्या दिसा सगळ्यांत इम्पॉर्टंट दिवाळी. बाजार जरी दिवाळीचो आसलो, दिवाळेक बऱ्यो गोश्टी आमी करुया. दिपावली थंय शुभेच्छा दिता आसतना जे सण आसा ते सण यथायोग्य संस्कृती प्रमाणे कशे साजरे करता हे सगळ्यांक जर कळटलें जाल्यार भायर विचार आसा. कितें काल तूं सांगितलं नाही ते प्रत्येक दिवसाचं महत्त्व तू सांगितलं होतं TV वरती. मी ऐकलं त्यावेळी काय मी बघत होतो, पण मी तिथं तुला सांगितलं नाही. येता कदाचित तुझ्या मनात जर ते सगळं आहे आणि तुला जर याद आहे पाडवा कशासाठी करतो आपण, मग नरकासूर वध कशासाठी करतो, कासाठी करतो, असं जे काय त्या TV वरती बोलली होती ते सगळ्यांना तुझ्याकडून अपेक्षित आहे. तू जर सांगू शकते तर 1-2 मिनटं या सगळ्या लोकांना. माझं नाव जागरण नांदेकर, मी इयत्ता 5वीमध्ये शिकते आणि मी जसं झी मराठीवर TV सांगितलं होतं सगळ्या दिवसांचं हे, तर आत्ता मला ते तेवढं लक्षात नाही, म्हणजे आहे तर मी ते सांगते. पहिला दिवस असतो नरक चतुर्दशीचा. त्याच्या आधी आपण जसं मी काल सांगितलं की दसऱ्यापासून दिवाळीच्या पहिल्या दिवसापर्यंत 21 दिवस असतात. तर तो पहिला नाही 21वा दिवस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस, दसऱ्यापासून तो 21वा दिवस तो असतो पहिली नरक चतुर्दशी. आणि त्या नरक चतुर्दशीला आपण ते फळ असतं, त्याचं आत्ता मला नाव आठवत नाही आहे, कॅरेट ते फळ असतं, त्याला आपण पायाने ते फोडतो आपण असं पायाने. आणि नरक असं म्हटलं जातं की त्याच्यामध्ये जो कृष्णांनी किंवा रामाने त्या नरकासुराचा वध केला होता कृष्णांनी, तो अजून पण त्या कॅरेट त्या फळामध्ये तो त्याचा वास असतो. म्हणून आपण प्रत्येक वेळेला दर दिवाळीला तो शेवटी तो सूरच होता, नरकासूर होता, वाईट माणूस होता, तर तो परत कोणाच्या आयुष्यात येऊ नये, म्हणजे थोडक्यात कोणाच्या आयुष्यात वाईट काही घडू नये म्हणून आपण तो पायाने असं त्याला मारून टाकतो. हा नरक चतुर्दशीचं महत्त्व. त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन. त्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण सकाळी छान उठतो, त्याच्यानंतर पहिलं अभ्यंग स्नान करतो. आता रोज आपण जसं स्नान करतो तसं नाही, अभ्यंग स्नान म्हणजे घरातल्या ज्या बायका असतात, ज्या स्त्रिया असतात, त्या त्यांच्या नवऱ्याला, मुलांना
सगळ्यांना तेल लावतात, मग त्याच्यावर उटणं लावतात आणि मग त्यांना आंघोळीला म्हणजे स्नानाला जायला सांगतात. तर असं हे असतं. आणि मागच्या वर्षी पहिलं स्नान मी केलं होतं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आणि त्या दिवशी जो कोणी पहिलं स्नान करतो उटणं लावून झाल्यावर तेव्हा फटाके वाजवले जातात. तर ताईने त्यावेळी माझ्या स्नानाला फटाके वाजवले होते. तर हे असतं लक्ष्मीपूजनाचं महत्त्व. लक्ष्मीपूजन आपण का साजरी करतो? कारण लक्ष्मी ही देवी मानली जाते. त्या दिवशी आपण केरसुणीची खास पूजा करतो. केरसुणीची, झाडूची खास पूजा करतो. कारण की केरसुणी आपल्या घरातली घाण, कचरा, काही जे काही खाली पडलेलं असेल ते सगळं घराच्या बाहेर काढून टाकते. आणि लक्ष्मी सुद्धा तेच करते. घरात काही अभद्र घडलं असेल तर ते त्याला चांगल्यामध्ये कन्वर्ट करते लक्ष्मी. म्हणून आपण केरसुणीची पूजा करतो. म्हणजे केरसुणीला लक्ष्मी मानून आपण केरसुणीची पूजा करतो. म्हणून लक्ष्मीचं. आणि आपण लक्ष्मीला प्रार्थना करतो की लक्ष्मी देवी आम्ही हाव नाही मानत, पण जेवढे गरजेचे आम्हाला संपत्ती आहे तेवढी दे, बस एवढंच, असं आपण तिला सांगतो, ते प्रार्थना करतो. म्हणून आपण लक्ष्मीपूजन त्याला म्हणतो. त्याच्यानंतर येते भाऊबीज. हा माझा खरंच फेवरेट सण आहे. मी टीव्हीवर सांगितलं होतं. कारण की भरपूर भाऊ आहे तिकडे भिवंडीत माझे, आणि तिकडे अजून ठाण्यात वगैरे आहेत. तर त्यांचे पण फोन येतात, खूप छान वाटतं. आणि मेन म्हणजे मला गिफ्ट्स मिळतात भरपूर, आणि वर्गणी पण मिळते. वर्गणी म्हणजे भाऊ देतो ते पैसे पण मिळतात. आणि छान ओवाळता येतं भावाला. म्हणजे आता रोज तर आपण ओवाळत नाही ना, फक्त भाऊबीजेच्या दिवशी ओवाळतो. तर इतकं छान वाटतं त्याला ओवाळताना. त्याच्या पण म्हणजे चेहऱ्यावर एक छान स्माईल असतं. खूप भारी वाटतं तेव्हा. आणि सगळे गिफ्ट्स पाठवतात. जे कोणी भिवंडीमधले भाऊ आहेत ते सगळे आम्हाला गिफ्ट्स पाठवतात. त्याच्यानंतर ठाण्यातला माझा एक भाऊ आहे, तर तो दर भाऊबीजेला मला गिफ्ट्स पाठवतो. तर असं मला भाऊबीज पण खूप चांगलं आहे. तर आपण भाऊबीज का साजरी करतो? आणि भाऊबीज साजरी करताना नेहमी पूर्वेकडे का आपण हे दिवा ठेवतो? कारण की Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.